नमस्कार, स्वागत आहे गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर आज आपण मार्केटमध्ये जाऊन कोंबड्यांसाठी टमाटर वेस्टेज होते ते घेऊन आलेलो आहेत. त्याचबरोबर आपण पालासुद्धा घेऊन आलेलो आहेत. ते आता आपण बारीक करत आहोत आणि आत्ता वाजलेले आहेत 1. तर आता हे आपण बारीक करून आपल्या कोंबड्यांना देणार आहोत. दुपारी द्यायचं मित्रांनो, वेस्टेज भाजीपाला असेल ते. यामुळे आपल्या कोंबड्यांचा खाद्याचा खर्च थोडा कमी होतो. तुम्ही बघताय आपली कोंबड्यांची पिलं कशा आवडीने टमाटर खात आहेत. टमाटर बारीक केल्यामुळे टमाटर खूप आवडीने खातात आणि टमाटरमध्ये खूप चांगल्या प्रमाणात सी विटॅमिन असतात.